वसई विरारमध्ये दिवसेंदिवस पावसामध्ये परिस्थिती बिकट होत चाललेली आहे। पावसाळ्यात वसई विरारची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे। यामध्ये 2 तासाच्या पावसामध्ये देखील वसई विरार आता तुंबायला लागलेला आहे। यामागे अनेक कारणं असतील, परंतु आता विरार स्टेशन परिसरामध्ये आता मोठ्या प्रमाणात पाणी भरण्याची संख्या ही वाढत चाललेली आहे। विरार स्टेशनच्या परिसराबाहेर काही अशा गल्ल्या आहेत, त्या ठिकाणाहून रिक्षांची वर्दळ देखील मोठ्या प्रमाणात असते, तसंच वाहन चालकांची वर्दळ देखील मोठ्या प्रमाणात असते। तर विरार पश्चिमेला स्टेशनच्या बाहेर श्रेया हॉटेलच्या आतली गल्ली असू दे किंवा एमबी स्ट्रीट इथे जाणारा रस्ता असू दे, हे 2 तासाच्या पावसातच या ठिकाणी मुख्य रस्त्यांवर पाणी तुंबल्याच्या घटना घडल्या होत्या। यामधून नागरिकांना तसंच वाहन चालकांना ये-जा करण्यास त्रास होत होता, तरी पण वाहन चालक आपलं कसं तरी या ठिकाणी निभावून घेत होते। या संपूर्ण प्रकारामध्ये आता 2 तासाच्या पावसामध्ये देखील वसई विरार महानगरपालिकेच्या परिसरामध्ये पाणी भरायला लागलं असल्या कारणाने नक्की नालेसफाई झाली आहे का, नक्की गटारही स्वच्छ करण्यात आली आहेत का, असा प्रश्नचिन्ह पुन्हा एकदा उपस्थित राहिला आहे। गेल्या काही दिवसांपासून रात्रीच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस पावसाची जोरदार हजेरी असते। वसई विरारमध्ये गेल्या 2 दिवसांपासून हे चित्र आहे, तसंच येणारे काही दिवस असंच चालणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे। अशा परिस्थितीमध्ये प्रशासन आता किती तयार आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय। स्टेशन परिसरामध्ये जो इतका मुख्य परिसर आहे, महत्त्वाचा परिसर आहे, त्या ठिकाणी जर अशी परिस्थिती असेल तर इतर ठिकाणी तर बोलायलाच नको। आता नदी नाले सध्या तुंबलेले आहेत, त्यामुळे पाण्याचा निचराही व्यवस्थितरित्या होत नाहीये आणि त्यामुळेच आता नागरिकांना कामावर जाण्या येण्याच्या वेळेस आता पावसाने जोरदार हजेरी लावल्यानंतर असा चिखलातून प्रवास करावा लागतोय।